नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. सगळे वीक्षकांक कारवार प्लस कोकणी चॅनलातर्फेन गुढी पाडव्याची शुभेच्छा. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. कर्नाटक राज्य परिवहन मंडळाच्या कामगारांच्या संपात तेमगेल कुटुंबां सहभाग घेला. कारवार दगडसभा बेकायदेशीर गटार निर्माणाची चौकशी करा, राहुल नाईक. कारवार पडती समाजाची क्रिकेट ट्रॉफी अस्नोटी 2 कडेन फायनलाक विन, हॅट्रिकाचो चान्स. सेल्फी काढताना न्हंयेत पडिल्ल्या युवक युवतीले मृतदेह मेळ्ळे आज. लॉरी आणि कारीमध्ये धडक जाऊन 2 जणाले जाग्यार मरण. आतपळ्या सविस्तर खबरो. कर्नाटक राज्य परिवहन मंडळाच्या कामगारांच्या संपात कुटुंबां सहभाग घेला. कर्नाटक राज्य परिवहन मंडळाच्या कामगारांक 6वे वेतन आयोग लागू करू जाय म्हणून पुकारिल्ल्या बंदचो प्रतिसाद आजपर्यंत वाहन बंद आसात. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कारवार, कुमठा, अंकोला आणि इतर भागाच्या परिवहन मंडळाच्या कामगारांच्या कुटुंबान या संपात भागी जाऊन 6वे वेतन आयोग लागू करू जाय म्हणून आग्रह केला. सरकाराला या निर्णयाविरुद्ध कामगारांच्या कुटुंबाबरोबर पोरान सुद्धा या संपात भाग घेतला असे कळलेला. कारवार नगरसभा अनधिकृत गटार निर्माणाची चौकशी करा, राहुल नाईक. कारवार शहरच्या नगरसभा व्याप्तीत नंदनगद्दा हिंगा मल्लिकार्जुन देवस्थाना लागी पार्वती शंकर सभाभवनाच्या कंपाऊंडा भितर खाजगी जाग्यात नगरसभेच्या अनुदानान बेकायदेशीर गटार बांधचे काम चल्ला. फक्त हे 250 फूट इतलंच गटार केला आणि हे काम सरकारी सुटी आशिल्ल्या दिवसाक करतात आणि खाजगी जाग्यात हे इतलेच केला. हेजेन फुडें पावसात उदक बंद, सार्वजनिकांक त्रास जावचो संभव आसा असो आरोप समाजसेवक राहुल नाईक यांनी केला. मान्य जिल्हाधिकारीक या प्रकरणाची चौकशी करू सांगून हे काम सरकारी नियमाप्रमाणे ब्ल्यू प्रिंट नकाशाप्रमाणे केले ना या कारणान 3 वर्सां पयलीं नगरसभा अधिकारी योगेश्वर हेमी सदर बांधकाम डेमोनिसम करूंक ऑर्डर केल्ले, तरी नगरसभेंतल्यान योग्य निर्णय घेयलो ना. तशेंच नगरसभेचो अधिकारी RP नाईक हेमका या गटारा बद्दल कामगारीचे वर्क ऑर्डर कॉपी मागल्यार ती कॉपी तुमकां दिवूंक जायना, तुमी जाय ते करा अशें उडवाउडवीचे उत्तर दितात. तशें म्हणून DC साहेबान योग्य क्रम घेवन स्थळ परिशीलना करून असल्या बेकायदेशीर बांधकामाक स्थगिती दिवची अशें राहुल नाईक यांनी विनंती केला. पडती समाजाची क्रिकेट ट्रॉफी 2 कडे फायनलात अस्नोटी टीम विन, हॅट्रिकाचो चान्स. कारवार तालुक्याच्या हळगेजुगार फक्त पडती समाजासाठी हळगेजुग बॉयज हेमी 4 ओव्हराचे क्रिकेट ट्रॉफी आयोजित केल्ली. त्या ट्रॉफीचे 11 एप्रिल दिसाक फायनल मॅच आशिल्ले. त्या फायनलात ओम साई हळगेजुग टीम आणि कमिटेड क्रिकेटर अस्नोटी टीम मड्डामकी हेमी आशिल्ले. टॉस विन जाल्ले ओम साई हेमी मड्डामकी अस्नोटी टीमीक बॅटिंग करू दिले. तेमी 4 ओव्हरात 53 रन काढली आणि तेजे प्रत्युत्तर म्हण ओम साई हळगेजुग हेमी 4 ओव्हरात फक्त 24 रन काढून डिफीट जाले. अस्नोटी टीमीचो कॅप्टन विराज चंद्रकांत नागेकर हेमी आशिल्ले. तेमगेल्या मार्गदर्शनान हे एकच मॅच न्ही तर 28 मार्चाक पडती समाजाचे किन्नर हिंगा ट्रॉफी आशिल्ली. ती ट्रॉफी तेमी अस्नोटी कमिटेड हेमी विन जाले आणि ह्या टीमीचे मॅन ऑफ दी मॅच आनंदू तळेकर हेमकां मेळ्ळे. लगातार 2 ट्रॉफी हाडिले. आता हॅट्रिक चान्स आसा. समाजाच्या वतीन तेमकां सगळ्यांक शुभेच्छा दिलात आणि हॅट्रिक करचो तेमगेली वाट पळयते आसात. कार आणि लॉरीले धडक जावन 2 जणाले जाग्यारच मरण. राष्ट्रीय महामार्ग 66 हेबुळा लागीं मंगळवाराक
कार आणि लॉरी मध्ये धडक जाऊन कारीत आशिल्ले 2 जणाले जाग्यारूच मरण झाले आणि इतर 4 जणांक मार लागलो. अंकोला तालुक्याच्या आवडसाचो गुरुप्रसाद अणवेकर वय 32 आणि तेमगेल बहिणीली चली संजना संतोष रायकर वय 7 हेमगेल मरण झाले. जखमी झालेले संतोष रायकर, पत्नी अश्विनी रायकर, चलो सोहम रायकर आणि गुरुप्रसाद हेमगेल मित्र प्रीतम रेवणकर हेमका तालुका हॉस्पिटलात दाखल केला. गुरुप्रसाद बहिणीला कुटुंबाक आवडसात कारीचेर घेऊन येऊ लागले. त्यांना गुरुप्रसाद हेमगेल मित्र प्रीतम रेवणकर त्यांच्या बरोबर आशिले आणि महाराष्ट्राची लॉरी अंकोलच्या यल्लापूर मार्गान उतारली. त्यांना लॉरी चालकाच्या निष्काळजीपणान हेबोला लागी ही घटना घडली. अंकोला पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल केला. सेल्फी काढताना नहीत पडिल्ल्या युवक युवतीले मृतदेह आज मेळ्ळे. जोडा तालुक्याच्या गणेशगुडी पुलाचेर सोमार दिवस फोनाचेर सेल्फी काढताना एक युवक युवती पुलावेल्यान काळी नहीत पडले. आज तेमगेले मृतदेह मेळ्ळे. पोलीस आणि अग्निशामक दलाचे जवान सोमारच्यान युवक युवतील्या शोध कार्यात व्यस्त आशिल्ले. मंगळवाराक गणेशगुडीचे फ्लाय कॅचर रिसॉर्ट कर्मचाऱ्यांच्या सहकार्यान युवक युवतीचे मृतदेह उदकांतल्यान वयर काढले. युवती बिदरची रक्षिता म्हण माहिती मेळिल्ली आसा. ही युवती कलबुर्गीत इंजिनियरिंग शिक्षण घेताली आणि युवक बिदरचो पुरुषोत्तम पाटील हेमी बिदरच्या कर्नाटक महाविद्यालयात शिक्षण घेताले म्हण माहिती मेळिल्ली आसा. पोस्टमार्टम तपासणी नंतर हे नैसर्गिक मृत्यू की आत्महत्या म्हण कळून येवचे आसा. रामनगर पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल झाला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नका. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.